सावंतवाडीचे नळपाणी योजना जे लोकप्रतिनिधी मंजूर करून आणले आहे त्या ह्याच्यात आज गेले 4 वर्ष हे काम चालतं आहे. 2 वर्ष ह्याच्या कामाची मुदत आहे. हे काम टोटल निकृष्ट दर्जाचे आहे. गेल्या पावसाळ्याच्या आधी बुरान गल्ली बाहेरच्या वड्यात इकडे कामं घाललेली असून डांबरीकरण ते प्रॉपर झालेलंच नाहीये. डांबरीकरण हॉटमिक्स पाहिजे होतं ते कोल्ड मिक्सनी केलं गेलं. कोल्ड मिक्सनी करून त्याचं बिलं हॉटमिक्सनी दिली गेली. ते बिलाची RTI खाली आम्ही ती बिलाची कॉपी मागितलेली आहेत. त्या ह्याच्यात आज जवळजवळ अशीच सेम ह्याच कॉन्ट्रॅक्टरने काम केलेले रत्नागिरी जिल्ह्यात काम केलेले पाईपलाईनमध्ये एकही थेंब पाणी आलं नाही. रत्नागिरीची पाईपलाईन फेल झाली. ती सावंतवाडीची वॉटर सप्लाय पाईपलाईन फेल होऊ नये यासाठी आम्ही RTI मार्फत आम्ही आयुक्तांकडे तक्रार केली आहे. आमची मागणी काय होती, हे नगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टरच्या ह्या कामाचे क्वालिटी कंट्रोल व्हिजिलन्स PWD यांच्या मार्फत हे कामाची चौकशी व्हावी म्हणून. म्हणजे ते ट्रायल पीट घेतात, अंक घेतात. आम्ही ट्रायल पीटसाठी माठेवाडा येथे नगरसेवक नगरपालिका अभियंता यांची घेऊन आम्ही ट्रायल पीट घेतली होती. त्याच्यात सुद्धा त्यांना ग्रेडेशन मिळालं नाही, खड्डे मिळाले नाही. खड्ड्याचे आम्ही मापं घेतली, त्याच्यात खडीचे ग्रेडेशन नाही, मापं पण मिळाली नाही. ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने मिळाली नाही. नगरपालिकेचे असंच ह्या त्यानंतर उपनगराध्यक्ष जेव्हा चार्ज होता तेव्हा त्यांना 30 तारखेला नोटीस दिली होती. 30 मार्चला त्या काम रोखावं म्हणून आणि क्वालिटी व्हिजिलन्स कंट्रोलची कामं पूर्णतः झाल्यानंतरच मग कामात सुरू करावी. त्यानंतर मग काम का सुरू झालं हे आम्हाला प्रश्नचिन्ह अजूनही आहे. त्याच्यावरती नोटीसच्या उत्तर त्यांनी क्वालिटी कंट्रोल व्हिजिलन्स झालं का नाही झालं म्हणून आम्ही आयुक्तांकडे जे पत्र दिले, आयुक्तांनी सिंधुदुर्ग नगरविकास रचनेकडे पाठवलेलं आहे माहितीसाठी. त्यासाठी आम्हाला काय अद्याप अजून बोलवलेलं नाहीये. आमची परत मी सांगतो क्वालिटी कंट्रोल PWD व्हिजिलन्स यांच्या मार्फतच आम्हाला ही चौकशी पाहिजे आहे. ह्या कामाच्या ह्याच्यात 24 महिन्याच्या नंतर कालावधीला 1000 रुपये प्रतिदिन दंड आहे कॉन्ट्रॅक्टरला. तो कापला गेला आहे काय हे माहितीच्या अधिकाऱ्याचे पुढचे प्रश्न आम्ही पुढे देणार आहे. ते आज त्याच्यानंतर नगरपालिकेचं सुसज्ज लॅब पाहिजे. कॉन्ट्रॅक्टरचं 792 स्क्वेअर फीट ऑफिस पाहिजे नगरपालिकेपासून 100 मीटर अंतरावर. ते नाहीये. त्याची वॉटर सप्लायची टेस्टिंगची लॅब पाहिजे. म्हणजे नागरिकांची तक्रार नगरपालिकेत न येता त्या कॉन्ट्रॅक्टरच्या ऑफिसमध्ये जायला पाहिजे. त्याचं ऑफिसच नगरपालिकेपासून नसल्यामुळे ते होत नाही. ह्याच्यासाठी पाठपुरावा आम्ही ह्या सातत्याने करत आहे. त्याच्यानंतर आमचा ठेकेदारचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पाहिजे. 1 रुपयाच्या कामापासून 58 कोटीच्या रुपयापासून व्हिडिओ रेकॉर्डिंग नगरपालिकेत 7 वाजता संध्याकाळी ते जमा केलं पाहिजे. आजपर्यंत यांच्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण नाही. हे आम्ही पुढे मागणार आहे सगळं माहितीच्या अधिकाऱ्यात सगळे.